नमस्कार, मी जोयली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते। पत्रकाराला धमकी देणं डॉक्टरला महागात पडलाय। पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत डॉक्टरांवर गुन्हा दाखल झालाय। अशा पद्धतीनं गुन्हा दाखल होण्याची सिंधुदुर्गातील ही पहिलीच घटना आहे। येथील डिजिटल मीडियाचे पत्रकार भगवान लोके यांना धमकी दिल्याप्रकरणी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या स्त्रीरोग तज्ञ अर्पिता आचरेकर यांच्यावर येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। लोके यांनी गरोदर मातांना प्रसूतीसाठी वणवण करावी लागते अशा शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध केली होती। याचा मनात राग ठेवून आचरेकर यांनी त्यांना फोन करून शिवीगाळ आणि मारहाण करण्याची धमकी दिली होती। त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय। पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जिल्ह्यातील हा पहिलाच गुन्हा दाखल झाला असा दावा करण्यात येतोय। याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांच्याकडून। उमेशजी, नेमका काय प्रकार आहे हा? जिल्ह्यातील पहिली घटना ही कणकवलीमध्ये घडलेली आहे। पत्रकार संरक्षण कायद्यान्वये कणकवलीमध्ये एका महिला डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला आहे। कारण कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील ज्या महिला प्रसूती संदर्भात समस्या होत्या, समस्या मांडण्याचे काम एक कणकवलीतील पत्रकार भगवान लोके यांनी केलं होतं आणि ही बातमी प्रसारित झाल्यानंतर त्या महिला डॉक्टर आहेत त्या अर्पिता आचरेकर यांनी भगवान लोके यांना फोन केला आणि धमकी दिली आणि त्या धमकी दिल्यानंतर त्यांनी पोलिसांत देखील धाव घेतली आणि त्यांच्या विरोधात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती। पण त्यानंतर ती प्रोसेस झाल्यानंतर भगवान लोके पत्रकार असेल किंवा तालुका पत्रकार संघ असेल, जिल्हा पत्रकार संघ यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आणि त्यानंतर पत्रकारांवर जर अशी धमकी आणि जर भविष्यात हल्ले होणार असेल तर या संदर्भात पत्रकारांनी आवाज उठवला आणि त्यानुसार पत्रकार संरक्षण कायद्यानुसार हा कणकवलीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे। डॉक्टर अर्पिता आचरेकर यांच्या वर गुन्हा दाखल झाला आहे। जिल्ह्यातील पहिली घटना आहे आणि या संदर्भात सर्व आता पत्रकार हे निषेध व्यक्त करत आहेत। कारण पत्रकार हे सर्वसामान्यांचा आवाज उठवत असतात, सर्वसामान्यांचे न्याय देण्याचं काम करत असतात, कुठलीही समस्या असेल ते मांडण्याचं काम करत असतात, कुठला वैयक्तिक हेवा दावा त्यांचा काहीही नसतो। आणि अशा जर बातम्या त्यांनी प्रसारित केल्या तर त्यांच्यावर जर समजा कोणीतरी एनसी करत असेल किंवा गुन्ह्याची मागणी करत असेल तर ते योग्य नाही। कारण जर समजा समस्या मांडल्या नाही तर समस्या सुटणार कशा? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांकडे बघितलं जातं आणि जर पत्रकारांनी जर आवाज उठवला नाही तर त्याला न्याय कसा मिळणार अशा पद्धतीची भावना आहे। आणि जर पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर कुठेतरी महाराष्ट्र शासनाने जो पत्रकार संरक्षण कायदा लागू केलेला आहे आणि त्याच कायद्यान्वयेचा उपयोग आज पत्रकारांना होण्याचा आपल्याला दिसत आहे। पण जिल्ह्यामध्ये पहिलीच घटना ही कणकवली घडल्याची आपल्याला दिसत आहे। धन्यवाद उमेशजी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। यानंतर डिजिटल मीडियाचे पत्रकार ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता ते भगवान लोके हे सुद्धा आपल्याशी थेट जोडले गेलेत। त्यांच्याशी संवाद साधला आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। पाहुयात नेमका काय प्रकार घडला होता। मी 22 तारीखला कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील सेवेसंदर्भात एक बातमी केली होती। अनेक लोकांच्या तक्रारी होत्या, चर्चा होती, त्यानुसार ही बातमी केलेली होती। आणि त्यानंतर मला रात्री साधारण 8:45 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर अर्पिता आचरेकर यांचा धमकीचा फोन आला। माझ्या विरोधात बातमी लिहून बदनामी केलीस का, मी तुला अशा प्रकारचं वक्तव्य केलं। या प्रकरणी मी कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कणकवली पोलिसांनी संबंधित संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे। या आरोपीवर कठोर कारवाई व्हावी हीच पत्रकारांच्या वैयक्तिक पत्रकारांच्या वतीने मी मागणी करत आहे। डॉक्टरांवर हा गुन्हा दाखल झाल्यामुळे आपल्याला न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया भगवान लोके यांनी दिली आहे। आता कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अजित सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात। मुळात पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे। पत्रकार हा नेहमीच जनतेचे प्रश्न मांडत असतो, समाजाचे प्रश्न मांडत असतो आणि अशा वेळी आपले कर्तव्य बजावत असताना किंवा आपली प्रामाणिकपणे भूमिका बजावत असताना जर कोणी पत्रकारांना धमकी देत असेल, चिथावणी करून भाषा करत असेल तर ते आम्ही अजिबात खपवून घेणार नाही। कालचा जो विषय झाला तो आमच्या एका पत्रकाराने त्या रुग्णालयातील समस्या मांडल्या होत्या, त्यामध्ये कोणाचं चारित्र्यहनन करण्याचा प्रश्न नव्हता, जनतेचे प्रश्न मांडले होते आणि असे असताना तो प्रकार झाला। त्या पत्रकाराला धमकी देण्याचा प्रकार घडला आणि याबाबत आम्ही सगळ्या कणकवली तालुक्यातल्या पत्रकारांनी बांधवांनी आमच्या सगळ्या मित्रांनी आम्ही एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि आम्ही त्या संबंधित
संबंधित दोषी व्यक्तीवर अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. मुळात पत्रकार हक्क संरक्षण कायदा जो आता राज्य सरकारने अंमलात आणला आहे, पत्रकारांचे हक्क आहे ते अभय राहणे महत्त्वाचं आहे. आम्ही प्रशासनाच्या विरोधात बातम्या असतो ते आम्ही आमचं व्यक्तिगत कोणाचे हे नव्हतं, वाकडं नसतं किंवा वैर नसतं, जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो आणि त्यामुळे पत्रकारांचे हक्क अबाधित राहावे, त्यांचं संरक्षण व्हावं या कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि त्यानंतर रात्री उशिरा तो गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही पत्रकारांची आमची एकजूट कायम आहे. पत्रकारांबद्दल आम्ही अशी धमकी किंवा अशी दबाव आम्ही कोणाचं खपवून घेणार नाही. आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमच्या कामात प्रामाणिकपणे आम्ही कर्तव्य बजावत असताना असे प्रकार खपवून घेणार नाही आणि असा पायंडा आम्ही पडू देणार नाही. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता समाधानाचं वातावरण आहे. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार यांनी देखील कोकण 7 लाईव्हशी संवाद साधला. ते काय म्हणाले या प्रकारावर पाहूया. पत्रकारांवर होणारा हल्ला हा निषेधार्थ आहे. चुकीच्या पद्धतीने अशा पत्रकारांना त्यांच्या विचारांना लेखणीला दाबण्याचा प्रयत्न होत असेल ते चुकीचं आहे. मग ते डॉक्टर वकील कुठे असू दे, जे काय असले तरी त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा आद्य पत्रकार बाळशास्त्री यांचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या निंदक कृत्यांना थारा असता कामा नये. अशा प्रकारे जर त्या संबंधितावर भले तो कोणी असू दे त्याच्यावर गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजेत आणि मुक्तपणे पत्रकारांना आपल्या विचारांचा लेखणीचा वापर करता यायला पाहिजे. आणि ही गोष्ट चुकीचीच आहे. अशा प्रकारे रात्र गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव वगैरे टाकून केलं जात असेल तर ते चुकीचं आहे. कणकवलीतील घटना चुकी आहे आणि याचं तालुका पत्रकार संघ समर्थन करणार नाही. त्याचबरोबर कोकण 7 लाईव्हच्या संपादक आणि जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानी वरसकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहेत. जाणून घेऊयात ते काय म्हणतात. पत्रकारांच्या संदर्भातला जो काही पत्रकार संरक्षण कायदा होता त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायला पाहिजे किंवा काय याबाबत अनेक ठिकाणी प्रवाद होते. कारण कित्येक ठिकाणी पत्रकारांवरती जेव्हा हल्ले होत असत त्यावेळेस ते प्रकरण मिटवलं जात असे किंवा एकतर कुठेतरी पोलीस स्टेशनला पत्रकारांवरती गुन्हा दाखल पत्रकारांवरती किंवा पत्रकारांच्या विरोधात जे कोणी असतं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केली जात असे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची अंमलबजावणी आज या प्रकरणामध्ये झालेली आहे. ही एक चांगली पॉझिटिव्ह एक न्यूज आहे. कारण त्याच्यामुळे असं होणार आहे की उठसूट कोणी उठतो आणि पत्रकारांवरती आता हात उगारायला किंवा त्यांच्याबरोबर अरेरावी करायला जो काही प्रकार सुरू झालेले आहेत ते निश्चितच या प्रकरणामुळे कुठेतरी थांबतील आणि पत्रकारांना जे काही संरक्षण मिळायला पाहिजे किंवा पत्रकारांवरती उठसूट जे काही हल्ले व्हायला लागलेले आहेत ते कुठेतरी थांबतील हे याच्यातून निश्चितच होईल. आणि जिल्हा पत्रकार संघाची सचिव म्हणून मी निश्चितच जे आमचे लोके आहेत त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत आणि जिल्हा पत्रकार संघ जे काही भगवान लोके आहेत त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि या प्रकरणामध्ये त्यांना आम्ही सहाय्य करू. कोकण 7 लाईव्हच्या संपादक आणि जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानी वरसकर यांनी समाधान व्यक्त केले आणि त्याचबरोबर भगवान लोके यांच्या पाठीशी आपण असल्याचं सुद्धा ते म्हणाले. त्याचबरोबर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. जाणून घेऊया. कारण हा जो डॉक्टर जी मॅडम आहे आणि जिने ज्या पद्धतीने भगवान लोकेंच्या संदर्भातलं संभाषण आणि कॉलवर जे केलं ना ते मुळातच पूर्णपणे चुकीचं आहे. ही अधिकाऱ्यांची जर मानसिकता राहिली किंवा कुठल्याही माणसाची मानसिकता पत्रकारितेत काम करणं मोठ्या प्रमाणात कठीण आहे. आणि ही गोष्ट आमच्या लक्षात आली की आम्ही ज्यावेळी पहिलं तिने एक भगवान लोकेच्या संदर्भात एक पोलिसात तक्रार दाखल केली. आम्ही म्हटलं ठीक आहे त्याने आपल्या पद्धतीने, पण तिचं कॉल रेकॉर्डिंग नंतर आम्हाला कळलंय. नंतर आम्ही म्हटलं मग त्याच्यावर ऍक्शन घ्यायची असं ठामच भूमिका घेतलेली आहे. आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार तक्रार दाखल करण्यासाठी रात्री आम्ही पोलीस स्टेशनला बराच वेळ थांबलेलो होतो आणि हे करण्याचे आम्ही भाग पाडलं. कारण तिने जी भाषा वापरली उद्दामपणाची आहे आणि पत्रकाराला मारण्याची भाषा ही कुठल्याही अधिकाऱ्यांच्या मनात येता कामा नये. त्या दृष्टीने आम्ही ती ऍक्शन घ्यायला पोलिसांना भाग पडलोय आणि कायदेशीर दृष्ट्या ती आहेत आणि त्याच्यासाठी पाठपुरावा आम्ही करणार. कुठल्याही पत्रकाराच्या पाठीशी जिल्हा पत्रकार संघ ठामपणे उभा राहणार. आम्ही असे पत्रकार हा समाजातला अर्थ आहे. तो जे समाजातलं घडतं ते लिहितो. कोणाच्या व्यक्तिगत आकाशाचा इथे प्रश्न नाही. ज्या ग्रामीण रुग्णालयाच्या समस्या होत्या त्याच्या संदर्भातले प्रश्न भगवान लोकांनी मांडले होते आणि त्या संदर्भातला तो विषय होता. हा बातमीचा विषय आहे. कायदेशीर तुम्ही जावा ना,
पत्रकाराने तुम्हाला बदनामी केली असं वाटत असेल तर कायदेशीर मार्गाने कुठलीही गोष्ट तुम्ही करू शकता. पण याचा अर्थ तुम्ही कायदा घेऊन पत्रकारांना शिवीगाळ धमकी देणं हे कुठल्याही कायद्यात बसत नाही. आणि सरकारने त्याच्यासाठीच तर हा पत्रकार संरक्षण कायदा केलेला आहे आणि त्या कायद्याच्या अंमलबजावणीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही दबाव आणला अशातला भाग नाहीये. जो पोलिसांना वाटला की या कार्यकक्षेत हा कायदा येतो त्या कार्यकक्षेच्या कायद्यानुसारच गुन्हा दाखल केलेला आहे. एक गोष्ट आली. आणि दुसरी गोष्ट, जिल्ह्यातील कुठलाही पत्रकार असू दे, जो जिल्हा पत्रकार संघाचा असू दे किंवा नसू दे, पत्रकाराच्या बाबतीत समाजातल्या अशा लोकांनी ही भूमिका घेऊन वागणं हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि जिल्हा पत्रकार संघ पूर्णपणे अशा घटनांचा निषेध करणार, भविष्यातही करेल आणि आताही करत आहे. खरं तर भगवान लोके यांनी केलेली बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्याची वास्तवता आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकणसाद लाईव्ह हे वास्तव मांडते यावर भाष्य करतंय आणि बऱ्याच वर्षांपासून पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीची सुद्धा मागणी होत होती. मात्र या घटनेमुळे खऱ्या अर्थानं या कायद्याची अंमलबजावणी होताना दिसते. त्यामुळे पत्रकारांना निर्भीड आणि मुक्तपणे काम करण्याचं वातावरण तयार होणार आहे. या पहिल्याच घटनेमुळे सर्व स्तरातील पत्रकारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या संदर्भातले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.